आकिब मुल्ला. सांघिक चौथ्याने वैयक्तिक पहिला षटक घेऊन आलाय तो माय स्पोर्ट्स संघाचा हा गोलंदाज आकिब मुल्ला. पाहूया आपल्या संघासाठी किती धावा जखडून ठेवण्याचा प्रयत्न करतोय तो आकिब. स्ट्रायकिंगला असणार आहे तो प्रतीक. आणि इथे मात्र हा यॉर्कर लेनचा टाकलेला चेंडू होता. सुंदर असा समोरच्या दिशेला कटवलं होतं. एक धाव मात्र योग्य त्या पद्धतीने बजावली आहे ती आपल्या संघासाठी. प्रतीक याने एक धावेने संघाच्या धावसंख्येत फेरबदल होतोय. संघाची धावसंख्या होते ती 39. आता मात्र स्ट्रायकिंगला असणार आहे तो प्रथमेश. पाहूया प्रथमेशाच्या बॅटच्या माध्यमातून मोठा फटका पाहायला मिळतोय काय. आकिब याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो प्रथमेश. आणि इथे मात्र हा मोठा फटका मारण्याच्या नादात बॅटकट होऊन बॅकसाईडच्या दिशेला गेला चेंडू आणि एक धाव संपन्न केले ते आपल्या संघासाठी. प्रथमेश याने धावसंख्या झाली ती 40. चौथं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना पुन्हा एकदा आकिब याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो प्रतीक. पाहूया आणि इथे मात्र हा आखूड टप्प्याचा टाकलेला चेंडू होता. चेंडू पेटवलाय लॉंग ऑफच्या दिशेला आणि इथे सुयोग. चौथं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना आकिब याने आपल्या या चेंडूवर प्रतीक याला झेलबाद केलाय तो आपल्या गोलंदाजी मार्कवर. पुन्हा एकदा आकिब याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो सुयोग. प्रतीक याची जागा घेण्यासाठी आलेला हा नवीन फलंदाज सुयोग. पाहूया आपल्या संघासाठी कोणत्या पद्धतीची भूमिका बजावताना दिसतोय सुयोग. आणि इथे मात्र मोठा फटका मारण्याच्या नादात बीड झाला. चेंडू गेला यष्टी रक्षकाच्या हातामध्ये. निर्धाव असा हा फेकलेला चेंडू. कोणती धाव नाही या चेंडूवर. धावसंख्या तिथे स्थिरावलेली. सुंदर असं कमबॅक करतोय तो माय स्पोर्ट्स संघाचा हा गोलंदाज आकिब. पुन्हा एकदा आकिब याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज आहे तो सुयोग. पाहूया आणि इथे मात्र हा कवरच्या दिशेला उंच मारलेला फटका आहे. चेंडू खाली क्षेत्ररक्षक देखील तैनात होता आणि अचूक झेल देखील टिपलाय तो आणि सुयोगाला माघारी परतवून लावलाय तो आकिब याने. आपल्या गोलंदाजी मार्कवर सुंदर अशी गोलंदाजी करताना दिसतोय तो आपल्या संघासाठी आकिब. कोणतीही धाव न घेता झेलबाद झालाय तो सुयोग. आता मात्र सुयोग याची जागा घेण्यासाठी आलेला आर एस स्पोर्ट्स संघाचा हा नवीन फलंदाज. आर एस स्पोर्ट या संघाचा सुयोग याची जागा घेण्यासाठी आलेला हा नवीन फलंदाज उपेश. पाहूया चौथं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना पुन्हा एकदा आकिब याचा पुढील चेंडू खेळण्यास सज्ज असेल तो उपेश. पाहूया आणि इथे मात्र हा क्लीन बोल्ड होतोय. यष्ट्या उद्ध्वस्त करून लावलाय त्या पहिल्या चेंडूवर. आल्या लेग साईडच्या दिशेला चेंडू मारण्याचा